नमस्कार, आपलं स्वागत आहे रोहित टेक्निकल या चॅनलवरती. जर आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन क्लिक करा. आज आपण पोस्ट ऑफिसमध्ये काल आलेल्या नोटिफिकेशनबद्दल, आपण ऑनलाईन आपले रिझल्ट कसा चेक करायचा व PDF डाउनलोड करायची हे पूर्णपणे जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण गुगलला सर्च करूया महापोस्ट. तर पहिलं ऑप्शन आले ऑनलाईन आवेदन, ही ऑप्शनवर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपण पोस्ट ऑफिसच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलो आहे. वरती व्ह्यू द OP लिंक या ऑप्शनवर आपण क्लिक करूया. खूप बऱ्याच जणांना मॅसेज किंवा ईमेल असं काहीच प्राप्त झालेलं नाही, तरीसुद्धा आपण ऑनलाईन आपले दिलेले क्वेश्चन आन्सर पाहू शकता. त्यासाठी आपण परीक्षेला जाताना जो रोल नंबर आपल्याकडं होता तो आपण इथं एंटर करायचा आहे. रोल नंबर एंटर केल्यानंतर पुढे आपली डेट ऑफ बर्थ व कोणत्या दिवशी आपण पेपराला गेलो होतो ती तारीख सिलेक्ट करायची आहे. तारीख सिलेक्ट केल्यानंतर तिथे साईटला सिलेक्ट द शीट याच्यामध्ये ऑटोमॅटिक आपण कोणत्या टायमाला एक्झाम दिली होती ते ओपन होईल व त्यापुढे आपण आपले कॅप्शन बार फिल करूया. कॅप्शन बार फिल झाल्यानंतर सबमिट या ऑप्शनवर आपण क्लिक करूया. खूप जणांना प्रॉब्लेम येत आहे की आपले शीट म्हणजेच सिलेक्ट शीट म्हणजे ते ओपन होत नाही. जर आपण चुकीची तारीख एंटर केली तर आपली शीट ओपन होत नाही. तर आपण पाहू शकता की आपण बरोबर तारीख सिलेक्ट करून कॅप्शन बार फिल करायचं आहे. कॅप्शन फिल झाल्यानंतर सबमिट या ऑप्शनवर आपण क्लिक करूया. क्लिक झाल्यानंतर आपल्यासमोर एक असं ऑप्शन दिसेल, तिथे क्लिक हेअर व्ह्यू वॅकंट क्वेश्चन पेपर या ऑप्शनवर आपण क्लिक केल्यानंतर आपण दिलेले पेपरमध्ये चुकीचे उत्तर कोणते व आपण कोणते सिलेक्ट केले होते, सिलेक्ट केलेले आन्सर आपले बघा बरोबर आहे का चुकीचे हे आपण पाहू शकता व त्यावरनं आपण अंदाज लावू शकता की आपणास किती मार्क भेटले आहे. लवकरच आपल्या पोस्ट ऑफिसचा मेरिटसुद्धा लागेल. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.